Ura! Oh, bola. Surat. पलटा बॉडी चेहरे पलटा बरो ना तो एक्टिव ना लक्ष्य अरे ये क्या कहने लक्ष्य टैक्सी आओ ये टैक्सी जाने अरे बाबा कितना साल है साहब तुम्हारे यार ओए दाम आने go slow boat isti palu ta pai me tin slow hey alle bala to go group mein re to go गाड़ियां ओए तो गाड़ियां तू बस अरे तू की कोण बस पण रे सकाळू सर ये बस पडले आणि मध्यार किती आहे काय कडाचे बस बस आता एक सात आपण तो बॅच चार कर हैं भाई तुम काय एपिसोड शिकवले पाहिजे एपिसोड बॅच में सगळे यस सर हो सर आता घेता आपण भाई चॅक साकान तो एपिसोड पालटा होय सर ये टू झेड एपिसोड म्हणून ए टू झेड एपिसोड म्हणून ये टू झेड ओए बाबा को सामान वर्ल्ड में जा मंडी बोरा वर्ल्ड में साबा तो भाई उरा बाबा तू ये एपिसोड पलटा होय सर पलटा चला पुढे सर ओढली मुडा डाकी उडा या आता कोणत्या समोर सर ओढली मुडा ओ ओढली मुडा ए बी सी डी बरोबर ती दाखल म्हणायची म्हणून ए बी सी डी कोण म्हणतोय तू माझ्या बस मार्क्स गायले तू मार्क्स आला मार्क्स जाता होय होय काय नाही होय पाठ पडव रे ओल्ड एपिसोड मला बी आपके स्वतः दे मेरे ए काय करता बुरा चाल पडा रे चाल बुरा पडा रे बहुत छान दिसतोय ते केले पण जोरून मारत हे केलं आधी दुसरे दाटी केलं होय एपिसोड काढ का एपिसोड म्हणून अरे पडतो एपिसोड मध्ये एपिसोड जा बार मोठा माझ्या बस येतो एपिसोड रे फर्स्ट टाइम ऐकला होय अरे काय टॅक्सी बाबा टॅक्सी तुको कळता एपिसोड कळता आ बुडू ए बी सी डी एफ जी जी से निकला गांधी जी निकाया पेरू से निकला नेहरू ने खाया पान पान से निकला पाकिस्तान पाकिस्तान ने मारा मोर से निकला चोर चोर ने पकड़ी कैच और इंडिया निकली वे ते ताली के बाय काढेली कोणी आले का पण बरं ए बी सी डी एफ जी आणि जी से निकला गांधी जी में निकला ए बना आणि कोणला गॅलेक्सी अवे यस ए बी सी डी मुलगे बाय बी सी डी ओ ए बी सी डी अला का ए अला का बी अला का सी अला का टी ये के बी सी डी बोली हमारे बाय माझा बोलतो अल्ला काय अल्ला का बी अल्ला का सी आणि डी त्यांचे ए टू डी काढते ना मग काय नाही कळणार द्या मला एबीसीडी फर्स्ट क्लास तुम्ही आता तुमचा आम्ही कशाने चालणार कशाने
जातो ना अधोगत कोण दाखवलो अधोगत अवश्य आता का जाता होय या बोलो बाबा कोण साथ पडना होय कोठा एक वारा भीतर केस कावा जाती वाके दिस बर कोठा को लावा पडो दिस टाकू तुम्ही निघेल सगळे कोठा को समटले गावात तुम्हाला आता का जायना का होय हा मारी का मॅक्सी अवश्य ही कोणची मॅक्सी बराजीलाशी बाबा तू कोण दाखवलो ಒಳ್ಳೆ ನೋಡಿ ಒಳ್ಳೆ ಬಾರ್ ಬಂತವೆ सगळ्यापैकी 5-6 माहिती किती मज्जा करून बारा पागू तू बाहेर बनना का आणि एशियात मोदीने सगळी बाहेर बॉन केली ए मॅक्सी मायकडे मॅक्सी बाय तू ಒಳ್ಳೆ जागा कोण जागा ग सांग दोन वर्षांनी माहीत आता होईल बोल मारतो माझ्या बोस जाईन तुझा फोन करू वाटत होईल आणि सुराग बाबा तू वळचा मीटिंग कोण जाता रे